तुम्ही पाहत आहे निपाणी न्यूज सफेर घडामोडी। निपाणी येथील प्रतिष्ठित नागरिक पांडुरंग शिंदे यांचे दुःखद निधन। निपाणी माणिकनगर येथील प्रतिष्ठित नागरिक पांडुरंग बाबाजी शिंदे यांचे दिनांक 24 रोजी वार्धक्याने निधन झाले। निधन समयी ते 87 वर्षाचे होते। त्यांच्या पश्चात 2 मुले, मुलगी, सुना, जावई असा परिवार आहे। ते माजी नगरसेवक श्री हालसिद्धनाथ सहकारी साखर कारखान्याचे कर्मचारी संघटनेचे उपाध्यक्ष अनिल शिंदे यांचे ते वडील होत। चॅनलला सबस्क्राइब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील।